नमस्कार, नैवेद्यम रेसिपी मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण झटपट आणि स्वादिष्ट होणारी भाजी म्हणजेच सुक्की शेवभाजी कशी करायची हे पाहू। त्यासाठी लागणारे साहित्य: जाड शेव 150 ग्रॅम, मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेल, कोथिंबीर, मीठ, तिखट, काळा मसाला, हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट। तर आपण गॅस चालू करूया आणि 2 मोठे चम्मच तेल घालून गरम करायला ठेवू। तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यात कांदे घालूया आणि लालसर होईपर्यंत परतून घेऊ। आपल्याकडे शेव 150 ग्रॅम आहे आणि कांदे जास्त का वापरले याचं कारण असं आहे की भाजीला मऊपणा पण येतो आणि चवही छान लागते। आपले कांदे लालसर झालेले आहे, आता आपण याच्यात 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घालूया आणि थोडं परतून घेऊ। आता हे लसूण अद्रक करपलं नाही पाहिजे म्हणून थोडं पाणी घालूया आणि परत परतून घेऊ थोडं। आता अद्रक लसूणची पेस्ट झालेली आहे आणि वासही सुंदर येत आहे। आता आपण याच्यात 1/2 चम्मच छोटा हळद घालूया आणि 1/2 चम्मच तिखट आणि 1 चम्मच मीठ, परत परतून घेऊ थोडं। आणि थोडा मसाला घालायचा आहे, जास्त घालायचं नाही मसाला, कारण शेवमध्ये अगोदरच मसाला असतो त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही आणि परतून घ्यायचं आहे। आणि थोडं पाणी घालूया, करपलं नाही पाहिजे। आता आपला मसाला तयार झालेला आहे, आता आपण याच्यात शेव घालूया आणि शेव पण चांगली मिक्स करून घेऊ। आता हातात पाणी घेऊन पाणी शिंपडल्यासारखं करायचंय। बघू शकता तुम्ही अगदी थोडं, शेव कोरडे असतात म्हणून त्याला आणखी पाणी घालूया थोडं आपण, परत बघू शकता तुम्ही थोडं आणखी अजून पाणी। आणि याला चांगलं गरम होऊ देऊ आणि प्लेट झाकून देऊ, प्लेट झाकून ठेवून देऊ। आता आपली भाजी तयार झालेली आहे, हिला शेव टाकल्यानंतर 5 मिनिटं लागलेले आहे शिजायला। आता आपण हिला बंद करून देऊ आणि थोडी कोथिंबीर घालूया। आपल्याला इथे ही भाजी करायला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे, कारण याचं असं की याच्यात जर पाणी आपण जास्त टाकलं तर ही भाजी ओली होऊन जाईल, सुकी राहणार नाही आणि आपल्याला सुकी भाजी तयार करायची। ही भाजी तयार झालेली आहे, आता आपण याला बाउलमध्ये काढलेली आहे। आता आपण याच्यावर कोथिंबीर घालूया। ही भाजी खूप सोपी आणि झटपट होणारी आहे। ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये ऑफिससाठी किंवा ट्रॅव्हलिंगसाठी देऊ शकता। ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्सद्वारे कळवा। या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।